हॅलो फ्रेंड्स, ऐश्वर्यास रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण कलिंगरचा ज्यूस करणार आहोत। पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य: कलिंगरचे तुकडे, 10 ते 12 पुदिन्याची पाने, कलिंगरचा क्रश, 3 चमचे साखर, पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्ध्या लिंबाचा रस। तुम्हाला या सर्व साहित्याचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल। चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यात कलिंगरचे तुकडे घालूया। मग त्यात 10 ते 12 पुदिन्याची पाने, 3 चमचे साखर, पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा काळी मिरी पावडर, 4 ते 5 बर्फाचे तुकडे, अर्ध्या लिंबाचा रस घालून मिक्सर लावून घेऊया। लिंबाचा रस घातल्यामुळे ज्यूसला चांगली आंबट गोड अशी चव येते। मिक्सर लावून झाल्यावर ज्यूस गाळणीने गाळून घेऊया। ज्यूस गाळून घेतल्यामुळे ज्यूसमध्ये एखादी बी असेल तर ती ज्यूसमध्ये येणार नाही। आता ज्यूस ग्लासात ओतूया। ज्यूस ग्लासात ओतून झाल्यावर त्यात 2 चमचे कलिंगरचा क्रश घालूया। मग त्यात डेकोरेशनसाठी पुदिन्याची पाने लावूया व लिंबाची स्लाइस लावूया। आता आपला ज्यूस तयार आहे। तुम्ही नक्की ट्राय करा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। अजूनही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।